शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण एक तोंडी लावण्यासाठीचा पदार्थ बनवणार आहोत आणि हा जो पदार्थ आहे तो उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी अतिशय बेस्ट असा आहे। तर तो कोणता, तर आज आपण कांद्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत। अतिशय झटपट होते, चवीला जबरदस्त लागते। तर ही चटणी कशी करायची चला तर पाहूयात। कांद्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे। एक मोठा कांदा जो आहे तो मी मोठा असा चिरून घेतलेला आहे। मोठ्या आकाराचा कांदा घेतला होता त्यामुळे एकच घेतलेला आहे। तुमच्याकडे जर छोटे असतील तर जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तरी चालेल। त्यानंतर इथे कैरी घेतलेली आहे, सोबतच ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे। आता ही बेडगी मिरची आहे, चवीला कमी तिखट असते आणि रंग खूप छान येतो ह्याने। आणि सोबतच एक 3 ते 4 इतक्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। आपल्याला कांद्याच्या चटणीसाठी फार काही साहित्य लागत नाही, कमीत कमी साहित्यात मस्त अशी चटणी बनवून तयार होते। तर आता काय करायचं आहे, इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा कांदा घालायचा आहे। सर्व कांदा जो आहे चिरलेला तो आपण ह्याच्यात घातलेला आहे। त्यानंतर घालत आहोत कैरी। तर कैरी जी आहे ती तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, म्हणजे कैरी जर जास्त आंबट असेल तर कमी घालायची आहे आणि जर आंबट नसेल तर जास्त घातली तरी चालेल। तुम्हाला कितपत चटणी आंबट हवी आहे त्या प्रमाणात कैरीचं प्रमाण ठरवायचं आहे। कैरी घातल्यानंतर घालणार आहोत ह्याच्यामध्ये लसूण आणि सोबतच ह्या मिरच्या। आता ह्या मिरच्या मी इथे 4 घेतलेल्या आहेत। तुम्हाला कितपत चटणी तिखट हवी आहे त्या प्रमाणात मिरची घालायची आहे। आता हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। मिक्सरला फिरवताना ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, पाणी न घालता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात। इथे आपण मिक्सरला ही चटणी जी आहे ती फिरवून घेतलेली आहे। अजून आपल्याला ते बारीक करायची आहे, एकदम बारीक नाही झाली आहे, पण त्याआधी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ। मगाशी आपण मीठ घातलं नव्हतं, मीठ घालून घेते आणि पुन्हा एकदा आपण ही मिक्सरला बारीक करून घेऊयात। तर आपली चटणी जी आहे ती बारीक करून झालेली आहे। हे पहा, रंग वगैरे सुरेख आलेला आहे, पाहू शकता। आता इथे आपण अख्खी मिरची वापरलेली आहे, बेडगी मिरची। ती जर नसेल तुमच्याकडे तर त्याऐवजी तुम्ही मिरची पावडर वापरली तरीही चालेल, काहीच हरकत नाही। तर ही चटणी जी आहे ती आपण काढून घेऊयात। इथे आपण ह्या बाउलमध्ये चटणी काढून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मी इथे छोट्या पॅनमध्ये 1 चमचावर इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे। आता ते तेल मस्त असं कडकडीत गरम आहे। ह्यामध्ये घालणार आहोत आपण मोहरी, अर्धा चमचा इतकी मोहरी। मोहरी छान तडतडली की ह्यातच घालणार आहोत काही कढीपत्त्याची पानं। आता ही गरम फोडणी जी आहे ती आपण ह्या चटणीवर घालायची आहे। मिक्स करून घेऊयात। तर इथे ही आपली मस्त अशी जेवताना तोंडी लावायची कांद्याची चटणी जी आहे ती बनवून तयार आहे। पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे आणि ती चवीलाही तितकीच छान लागते, म्हणजे जबरदस्त लागते। अगदी तोंडाची चव वाढवणारी ही चटणी आहे। तर तुम्ही अशा पद्धतीने मस्त अशी कांद्याची चटणी नक्की बनवून पहा व बनवल्यावर ती कशी झाली हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।